पियाला कसल्या फंक्शन आसला बाबा हम केन्ना पियाची पण बरे सांग तू पियाले वाटी तुमका हम केन्ना पियाची पण पिना बिस्किट ओ माझ्या हातला पकोडा आमगलाय बोरे हा मी माझ्या फेरता होतो हॅपी व्हॅलेंटाईन डे तू खबर वगैरे सगळे थापला असताय ना त्या नेट करायचे का कोण कांगे गेलो होता कितो काय मध्ये तू खूप बरो सर एक काम एक मनशा गेलो त्याचा मर्डर करपाक जरूर 2 जण गेलो आज पाकूच जायो कोण माग दिसत सर Você gosta de vestir mal? Malo, o propósito da vida. Por nossa. आमच्या घरात खूप झाला आणि डेड बॉडी मिसिंग झाला आमच्या ऍड्रेस वाजता मिळते 61 हाऊस नंबर होय नीट जा कसं बिगेन ओके पाणी कोशी बोलत पाणी Choro na casa. सापडलो ही तुमची उत्तर ऐकून आमचे ताण पासून वेगळे जाऊन गेले सर चंद्राच्या पुरुषाच्या पायात घाटत होता नाही त्यांनाच टाका ताची Antes de lançar, e depois não sai da sua opinião. ¿Dónde está esa? Tu cara trae una morena mona, enamor tus ojos, vos que enamor tu razón. Olhos do frente a puta कोणीतरी माका